कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून रुग्णांची हेळसांड होत असताना कणकवलीत देखील तशाच पद्धतीने काहीसे प्रमाण आहे। कारण कणकवलीत सध्या आपण बघितलं तर कणकवलीत काही डॉक्टर हे अजूनही वेळेवर उपलब्ध होत नाहीत आणि OPD सुरू होत नाही आहे अशी परिस्थिती आहे। मागील बरेच पक्षांनी या येथे जी आंदोलनं केली म्हणजे डॉक्टर असतील, इथली यंत्रणा असेल किंवा टेक्निशियन असतील किंवा तांत्रिक बिघाड असेल या संदर्भात बरेच उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युवा सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर काही प्रमाणात येथे डॉक्टर उपलब्ध झाले पण अजून ते वेळेवर येत नाही। OPD वेळेवर चालू होत नाही। सियाम मशीन अजून देखील आलं नाही आहे, जी ऑपरेशनची मशीन असते ती आली नाही आहे। एक्सरेचा प्रिंटर अजून देखील इथे उपलब्ध नाही आहे। कणकवली तालुक्यातलं हे महत्त्वाचं उपजिल्हा रुग्णालय आहे आणि त्यानंतर रक्त तपासणी जी आहे ती होते आणि एक्सरे जो आहे, एक्सरेची जी मशीन आहे ती इथे नाही आहे उपजिल्हा रुग्णालयात। म्हणजे उपजिल्ह्यात ECG रक्त तपासणीने एक्सरे होतो आहे पण एक्सरे जे निघतात त्याची जी मशीन असते ती प्रिंटिंग मशीन ती अजून उपलब्ध नाही आहे। त्यानंतर मग अशा सगळ्या ह्या समस्यांना रुग्णांना सामोरे जावं लागतं आहे। तात्काळ समजा कुठलाही रुग्ण किंवा अपघात झाला तर येथे रुग्ण येतात म्हणजे आशेने येतात आणि त्यांना मग ह्या मशिनी किंवा हे तंत्रज्ञान उपलब्ध नसल्यामुळे पुढे रेफर करावं लागतं, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होते। मागील बरेच महिने म्हणा की या रुग्णालयासंदर्भात ज्या कमतरता होत्या त्या पूर्ण करण्याचं आश्वासन येथील स्थानिक आमदार नितेश राणे यांनी दिलं होतं आणि त्या संदर्भात त्यांनी पाठपुरावा करून इथे 12 कर्मचारी देखील आपल्या माध्यमातून त्यांनी एका खाजगी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी पुरवले होते। त्यामुळे तात्पुरता कर्मचारी वर्ग येथे उपलब्ध झाला होता पण त्यानंतर देखील ह्या कमतरता येथे आपल्याला दिसून आल्या आहेत। त्यामुळे कुठे ना कुठेतरी जसे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून रुग्णांची हेळसांड होत आहे तसेच कणकवली देखील होत आहे आणि कुठेतरी स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे। कारण आपल्या कणकवली तालुक्यामध्ये 7 PSC आहेत आणि त्या PSC मध्ये देखील प्रथमोपचार होतात आणि त्यामध्ये 11 MBBS डॉक्टर आहेत, त्याच्यात 11 BMS डॉक्टर आहेत, 2 MBBS डॉक्टर आहेत, तसेच अधिकारी देखील आहेत 25पेक्षा जास्त, 18पेक्षा जास्त आरोग्य सेवक आहेत, 40पेक्षा आरोग्य सेविका आहेत आणि आशा वर्कर देखील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून PSCची म्हणजे गावागावात ह्या आरोग्य सेवा सुविधा थोडीशी उपलब्ध होत आहे। कारण प्राथमिक उपचार ही PSC सेंटरच करते आणि त्यामुळे त्या उपचार होत आहेत पण अति महत्त्वाच्या ज्या आजार असतात म्हणजे प्रसूतीसाठी जर समजा एका महिलेला जर समजा गावातून उपजिल्हा रुग्णालयात ती आशेने येते आणि इथे तात्काळ प्रसूती होत नाही आणि त्या डॉक्टरांना बोलावं लागतं आणि जर कुठलाही समजा इमर्जन्सी असेल तर ते पुढे रेफर करावं लागतं आणि त्या संदर्भात बहुसंख्य सगळ्यांनीच आवाज उठवला होता। पण अशा पद्धतीला जे रुग्ण आहे त्या रुग्णांची मात्र हेळसांड होताना आपल्याला कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।